नमस्कार मंडळी, आज उत्सवी मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपल्या बरोबर उत्सवीला आलेली आहे आपली प्रसादी भजन मंडळाची सर्व मंडळी. आणि उत्सवी गेले कैक वर्ष आपला बाप्पा जो इथे साजरा करते तो पर्यावरण पूरक गणपती उत्सव साजरा करतो. त्याच्यातला फार मोठा घटक म्हणजे आमचे भजन मंडळ. गेले 10 ते 12 वर्ष सातत्याने कुठल्याही आग्रहाशिवाय किंवा निमंत्रणाशिवाय ही मंडळी आमच्याकडे स्वखुशीने येतात आणि एक उत्कृष्ट भजनाचा कार्यक्रम करतात. सांगण्याचा उद्देश असा आहे की पर्यावरण पूरक गणपती किंवा पर्यावरण पूरक सजावट हा विषय तेवढा मूर्ती किंवा सजावटी पुरता मर्यादित नाहीये. तर आज आपली संस्कृती आहे, आपले जे आचार विचार आहे, आपल्याकडे वारकरी संप्रदाय आहे आणि जे विठ्ठल भक्ती करत आपल्याबद्दल चांगल्या विचारांचं प्रबोधन करतात. संतांनी जी काही त्यांचे अभंग लिहिले, त्यांच्या ज्या वाणी आहेत, त्याच्यातलं जे प्रबोधन होतं ते फार महत्वाचं आहे. कुठल्याही प्रकारे गणपतीमध्ये डीजे वाजवणं, धांगडधिंगा करणं किंवा कुठल्याही विचित्र गाण्यांवर नाचणं याच्यापेक्षा जेव्हा एखादा भजनाचा कार्यक्रम होतो आणि त्यांच्यातनं जे प्रबोधन होतं हा सुद्धा एक पर्यावरण पूरक गणेशोत्सवाचा प्रकार आहे. जी वारकरी मंडळी कुठल्याही अपेक्षाशिवाय महिना महिनाभर चालत वारीला जातात आणि विठ्ठलाच्या दर्शनापर्यंत पोहोचतात ही सगळी मंडळी एक आपलं एक संपत्ती आहे आणि ही संपत्ती आपण जतन करणं हे आपलं कर्तव्य आहे. उत्सवीच्या माध्यमातून मी सर्व लोकांना एक आवाहन करू इच्छितो, गणेशोत्सव पर्यावरण पूरक कराच, पण त्याबरोबर साजरा करताना तो कसा संस्कृतीला धरून राहील आणि तशा प्रकारे आपण तो चांगला उत्सव साजरा करू शकतो यासाठी प्रयत्न करा. ही एक पिढी आहे जी वारी करते, विठ्ठल दर्शनी जाते आणि एक प्रबोधन करते, पण ह्या मंडळींना कुठेतरी नवीन साथीची गरज आहे. ही सगळी मंडळी जशी जी पुढे जाते तशी त्याची वाटचाल त्यामागे नवीन लोकांनी केली पाहिजे. जसं आपल्याकडे ताई भक्त आहे जी तरुणांचं नेतृत्व करते आणि ती सुद्धा या एका भजनी मंडळाचा भाग आहे. ही फार एक आनंदाची गोष्ट आहे. तर उत्सवी या निमित्ताने सर्व गणेश भक्तांना आणि सर्व लोकांना सांगू इच्छिते की आम्ही एक व्यासपीठ देऊ इच्छितो या भजन मंडळांकरिता की जी नवीन पिढी आहे, जी लहान मुलं आहेत, जी कोणी तरुण आहे त्यांना ह्या मंडळांमध्ये समाविष्ट होऊन विठ्ठल भक्ती करणं किंवा भजन हा जो प्रकार आहे हा वाढवणं यासाठी आपण नक्की कार्यरत राहणार आहोत. तर सगळ्यांनी आमच्या उपक्रमात सहभागी व्हा आणि ही आपली संस्कृती जतन करण्यासाठी सहकार्य करा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.